आपला आवाज आपली सखी व रिलायन्स मॉल यांच्या मार्फत खास मुले व त्यांच्या आईसाठी फन अँड लर्न या कुकिंग शोचे आयोजन रिलायन्स मॉल चिंचवड येथे करण्यात आले होते। या शो मध्ये मुले व त्यांच्या आईंनी उत्स्फूर्त सहभाग घेतला। शेफ समीर तांबले यांनी खेळीमेळीच्या वातावरणात लहान मुलांना बिस्किट लाडू, गाजराचे लाडू, खजूर, ड्रायफ्रूट लाडू, कॉर्न चॅट, स्प्राउट चॅट, सँडविच असे विविध पदार्थ शिकवले। तसेच त्याचबरोबर सखींसाठी विविध टिप्स दिल्या। गॅसचा वापर न करता चाकू, सुरी यांचा कमीत कमी वापर करून लहान मुलांना घरातील उपलब्ध साहित्यामध्ये पौष्टिक पदार्थ कमी वेळात कसे बनवता येतील याचे मार्गदर्शन शेफ समीर दामले यांनी केले। आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी कार्यक्रमात सहभागी झालेल्या मुलांशी संवाद साधला। या कार्यक्रमात लहान मुलांनी घेतलेला सहभाग व त्यांची धमाल मस्ती पाहुयात। मक्याचे पोहे कोणाकोणाला आवडतात खाताना, चिवडा कोण कोण खातात, तुमच्याकडे त्याचे भरपूर प्रकारचे कॉर्नफ्लेक्स चिवडे मिळतात। आज आपण त्याचा चाट तयार करूया, कॉर्नफ्लेक्स चाट तयार करू। बेक कॉर्नफ्लॉवर किंवा कॉर्नस्टार्चचे पफ्स मिळतात मार्केटमध्ये, किंवा तुम्ही घरी तळूनही ठेवले असतील तरी चालतील, मुलांना तुम्ही तळून ठेवू शकता, देऊ शकता। My